नमस्कार, मी साहस तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये। मागे काही दिवसांपूर्वी मी बाणेरमधल्या शोरमाचा ब्लॉग केला होता। तेव्हा मी बोलताना सांगितलं होतं की ह्याच्यापेक्षा चांगला पिंपरीच्या साई चौकात शोरमा मिळतो। तर आता आपण आलो आहे पिंपरीच्या साई चौकात, तर बघूयात तो शोरमा कसा आहे। चला आलो आहे आत्ता शोरमा फॅक्टरीमध्ये। तर आता बघूयात यांची स्पेशालिटी काय आहे, तर ऑर्डर देऊयात। तुमची स्पेशालिटी काय आहे? स्पेशल में डबल चिकन डबल चीज़ आएगा। ओके। नॉर्मल में रेगुलर आएगा 80 में, 100 में चीज़ आएगा। ओके। आपल्या दोन्ही ऑर्डर आल्यात, एक चीज शोरमा आणि हा प्लेन शोरमा आहे। सो टेस्ट करूयात आणि सांगतोच तुम्हाला कसं आहे काय। रिअल स्ट्रगल इज हिअर बिकॉज हे सगळं पण दिसायला एकदम छान दिसतं आहे। आणि मी मागे पण म्हटलं होतं ना की बाणेरचा त्या शोरमापेक्षा मला हा शोरमा खूप भयानक आवडतो आणि दिसतोय पण आता सध्या छान। सो ट्राय करतो। एकदम खतरनाक टेस्ट आहे। शोरमा कुठेही मिळत असेल ना, त्या सगळ्या शोरमांमध्ये बेस्ट असेल तर तो आज इथलाच मस्तच। फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे, मिशा अरे शोरमासाठी मिशा तर काढणार नाही, चालू नाही।
ज्यांना ज्यांना दाढी आहे ना त्या सगळ्यांना माझं दुःख कळत असतं की काही खाताना केवढं जपून खावं लागतं. हे यांची शोरमा फॅक्टरीची स्पेस एवढी मोठी नाही आहे, पण टेस्ट एखाद्या मोठ्या रेस्टॉरंटला तोड देईल अशी टेस्ट आहे. सो जेव्हाही तुम्ही पिंपरीमध्ये याल किंवा इकडे काही कामानिमित्त भेट देणं तर बनत आहे. आता पुढचे काही दिवस मी पुण्यातले स्ट्रीट फूड्स जे आहेत म्हणजे छोटे छोटे शॉप्स, पण ती टेस्ट खूप खतरनाक आहे, असे काही शॉप्स मी कवर करणार आहे. सो सगळे ब्लॉग हे छोटेच राहणार आहेत, पण टेस्ट वाईज म्हणाल तर ते बेस्ट राहणार आहेत. सो पुढचे ब्लॉग बघत राहा आणि आपण ब्लॉग बघा आणि लाईक करा. माझं आत्ता खाऊन झालं आहे आणि टेस्ट म्हणाल तर टेस्ट वाईज खरंच एकदम बेस्ट आहे. मी तुम्हाला मगाशीच म्हटलं नाही, एखाद्या मोठ्या रेस्टॉरंटला तोड देईल अशी छान टेस्ट आहे. सो जेव्हाही तुम्ही पिंपरीमध्ये याल तर साई चौकात शोरमा फॅक्टरी म्हणून शॉप आहे, त्यांचं छोटंसं शॉप आहे, त्याला नक्की विजिट द्या आणि टेस्ट एन्जॉय करा. भेटूयात पुढच्या ब्लॉग.